राष्ट्र म्हणून झाले शब्दमुक्त नमस्कार. आलो मी मराठी वाड्यात तुम्ही सगळे माहिती घ्या माझ्या मराठी बोली. तुम्ही करायची मला हिपहॉपचे रंग फुलं बोली. लपडी रोज पाहतोय अगदी जवळून. वय माझे छोटे पण कारनामे मोठे. येड चाली करणार तर दिनार तुला फटके. ऐक माझे बार्स आणि फ्लो थोडा हटके. शब्द माझे ऐकून लागतील झटके. चल वट रे चल फुट रे चल वट रे चल फुट रे. मी करतो ओजी रॅप तुझे बघ नखरे. बघ स्वतः समोर कोण सच्चा कोण फेकरे. हिपहॉप झाले दैवत आणि मेहनत 100%. केली जोड तोड रोज तोड फोड. किती गोड गोड पुढे पाठी कडून समोर गोड गोड. किती रोल जोल किती तोल मोल. दुनिया पूर्ण गोल गोल. चल सोड विषय खोल भलता झोन.